सर, तुम्ही जो बीड मॉडेलचा उल्लेख केला, परंतु केंद्र सरकार त्याच्याबद्दल रिलक्टंट दिसते. केंद्र सरकार काही त्याला फार सानुकूल दिसत नाहीये. आणि तुम्ही आता सांगितलं की त्याप्रमाणे हप्त्याचा मोठा जो हिस्सा आहे तो केंद्र सरकार भरत असल्यामुळं त्यांचे ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्या पलीकडे जाता येत नाही. मग हा तिढा सोडवायचा कसा? खरं म्हणजे गेल्या वर्षभर आता बीडला हे मॉडेल राबवलेलं आहे आणि गेल्या 6 महिन्यांच्या पासून हा प्रस्ताव आम्ही केंद्र सरकारला दिलेला आहे. मी आताच तुम्हाला सांगितलं की मी स्वतः पण जाऊन आलो. आमचे सचिव होते, केंद्रीय कृषी मंत्री महोदय, राज्यमंत्री महोदय, केंद्राच्या सचिव महोदयांना भेटून आलो. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः केंद्र सरकारला पत्र लिहिलं आणि अगदी परवाच्याही बैठकीमध्ये हा विषय पंतप्रधान साहेबांच्या समोर ठेवलेला आहे. मला पण कळत नाही की राज्य सरकारची जर तयारी आहे आणि एक नफ्याला पण एक मर्यादा आणि नुकसानीला पण एक मर्यादा, राज्य सरकार जर त्याला तयार आहे तर केंद्र सरकारला मला वाटतं की नाही म्हणायला, तसं म्हणायला गेलं तर काही कारणच नको. पण अद्यापही परवानगी दिलेली नाही ही पण वस्तुस्थिती आहे. राजकारण होतंय केंद्राकडून? आम्ही वाट पाहतो की केंद्र सरकार परवानगी देईल. जर आपल्याला निर्णय करायचा असेल आणि कंपन्यांची नफेखोरी जर मोडून काढायची असेल तर मला वाटतं की या विषयावर आपल्याला जावं लागेल. सर, जसा विम्याचा विषय महत्वाचा आहे तेवढाच विषय महत्वाचा आहे तो पीक कर्जाचा. पीक कर्जाचा विषय हा सहकार खात्याशी संबंधित आहे, परंतु मागे तुम्ही एकदा अॅग्रोवन डिजिटलला जी मुलाखत दिली होती त्यामध्ये तुम्ही अशी अपेक्षा व्यक्त केली होती की कर्ज वाटपाला खूप उशीर होतो, जास्तीत जास्त पीक कर्ज जे आहे खरीपाचं ते मे एंड पर्यंत मिळालं पाहिजे किंवा खूप उशिरा म्हणलं तर 15 जून पर्यंत मिळालं पाहिजे. कारण नंतर मग शेतकऱ्यांची खूप ससेवलपड होते, त्यांना खासगी सावकाराकडनं कर्ज घ्यावं लागतं. परंतु अशी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र कर्ज वाटप तसं होताना दिसत नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, मुख्यमंत्र्यांनी त्यांना फैलावर घेतलं बँकेच्या अधिकाऱ्यांना, तरी सुद्धा बँका जुमानत नाहीत अशा प्रकारचं चित्र दिसतंय. तर ह्या संदर्भामध्ये सरकार कुठे कमी पडतंय का? नाही, आपण म्हणतो ती वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने पीक कर्ज आपण कशासाठी देतो शेतकऱ्यांना, शेतकऱ्याला बियाणं घेता आलं पाहिजे, शेतकऱ्यांना पेरणीच्या साठी जी काही खत असतील किंवा जी मजुरी लागणार आहे त्याच्यासाठी हा कर्जाचा पैसा त्यांना वापरता आला पाहिजे. आणि म्हणून साधारणतः 15 जून फार तर अगदीच वाईटात वाईट जून एंड पर्यंत हे पीक कर्ज शेतकरी बांधवांना उपलब्ध झालं पाहिजे. परंतु हे काही चालू वर्षालाच नाही, गेल्या अनेक वर्षांची या संदर्भातली पण जी काही परंपरा आहे अगदी ऑगस्ट एंड पर्यंत पीक कर्जाचं वाटप चालू असतं. मला वाटतं की या गोष्टी आपल्याला निश्चितपणे बदलाव्या लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये, सहकार मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण राज्याच्या पीक कर्जाच्या संदर्भातला जो काही आढावा सगळ्या लीड बँकेच्या उपस्थितीमध्ये जो संपन्न झाला, नाबार्डच्या उपस्थितीत जो संपन्न झाला, त्याच्यामध्ये पण हा मुद्दा अधोरेखित करण्यात आलेला आहे.